नमस्कार. लिगल अवेअरनेस वेब सिरीजच्या 14व्या भागात आपलं स्वागत आहे. आपला आजचा विषय आहे मुलींचा वडिलोपार्जित संपत्तीतला हिस्सा आणि सर्वोच्च न्यायालयाने याबाबत नुकताच दिलेला निर्णय. तत्पूर्वी जे कोणी हा चॅनेल पहिल्यांदा बघतायत त्यांना विनंती आहे की त्यांनी हा चॅनेल सबस्क्राईब करावा, बेल आयकन दाबावं आणि आपली बहुमोल कॉमेंट बॉक्समध्ये लिहावी, म्हणजे मला तुमच्या प्रश्नांची उत्तरही देता येतील. तर मित्रांनो, नुकताच सर्वोच्च न्यायालयाने हिंदू वारसा हक्क कायद्याच्या कलम 6 वरील जो काही वाद होता त्या संबंधात एक निर्णय दिला आणि त्या निर्णयाला अमाप प्रसिद्धी मिळाली. आणि या प्रसिद्धीनंतर सर्वांच्या असं लक्षात आलेलं आहे की मुलींचा वडिलोपार्जित संपत्तीत हिस्सा आहे आणि त्या संबंधितला हा निर्णय आहे. परंतु याबाबत आपण अधिक माहिती करून घेऊयात, कारण मुलींचा वडिलोपार्जित संपत्तीतला हिस्सा हा 2005च्या कायद्याप्रमाणे मुलींना आधी मिळालेलाच होता. आता ह्या वेळेला सर्वोच्च न्यायालयाने जो निर्णय दिलेला आहे तो हिंदू वारसा हक्क कायदा 1956च्या कलम 6 वर दिलेला निर्णय आहे. आणि ह्या कलम 6चं जे अर्थ काढत होते सर्वोच्च न्यायालय, तो अर्थ काढताना दोन वेगवेगळ्या केसेसमध्ये काय झालं आणि त्यातनं उडालेला गोंधळ सध्या आता नुकताच दिलेल्या निर्णयामध्ये सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयाने तो गोंधळ आता मिटला आहे. पण सर्वप्रथम हिंदू वारसा हक्क कायदा 1956 कसा झाला ते आपण पाहूयात. 1956 साली प्रथमच हिंदू वारसा हक्क कायदा केला गेला. त्यापूर्वी देशामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे शास्त्रीय संहितेप्रमाणे वारसा हक्क हिंदूंना मिळत असत. बंगालमध्ये दयाभागा संहितेनुसार तर उर्वरित भारतात मिताक्षरा संहितेनुसार वारसा हक्क प्राप्त होत असे. याशिवाय इतर अनेक संहिता होत्या आणि या अशा अनेक संहिता, श्रुती, स्मृती आणि वेदांवर आधारित जे काही शास्त्रीय किंवा शास्त्रोक्त पद्धतीने जे न्यायदान केलं जायचं हिंदूंच्या वारसा हक्क कायद्यासंबंधित, ते आता एकत्र एका ठिकाणी कोडिफाईड केलं गेलं आणि 1956ला याचं कोडिफिकेशन झालं, हे संहिताकरण झालं आणि आपल्याला हिंदू वारसा हक्क कायदा मिळाला आणि त्याबाबतचं न्यायदान आपल्या न्यायालयांमधनं सुरू झालं. आता 1956 साली झालेला हा जो 1956चा हिंदू वारसा हक्क कायदा आहे तो मिताक्षरा या पद्धतीवर अवलंबून आहे किंवा मिताक्षरा या संहितेवर अवलंबून आहे. या कायद्यानुसार मुलगा, नातू आणि पणतू हे संपत्तीचे सहदायाद म्हणजे को पार्सनर समजले जातात. अशा रीतीने 3 पिढ्यांचे वारस यांना को पार्सनरी राईट मिळतो आणि को पार्सनरी प्रॉपर्टीमध्ये त्यांचा हा अधिकार असतो. आणि एकत्र हिंदू कुटुंबाची सामायिक संपत्ती हा वारसा हक्क त्यांना जन्माने मिळतो. तसंच दत्तक पुत्रालाही हा वारसा हक्क मिळतो. परंतु मुलींना मात्र हा वारसा हक्क 1956च्या कायद्याने नाकारला होता. आणि असा को पार्सनरी म्हणजे संपत्तीतला समान अधिकाराचा वाटा असणारा पुरुष आपल्या संपत्तीची विभागणी म्हणजे पार्टिशन करूनही मागू शकतो. हा त्याचा अधिकार आहे सहदायाद म्हणून. आता सर्वोच्च न्यायालयाचा जो निर्णय आहे तो 3 न्यायमूर्तींनी दिलेला आहे. न्यायमूर्ती अरुण मिश्रा, न्यायमूर्ती अब्दुल वजीर आणि न्यायमूर्ती शहा यांच्या खंडपीठाने 2005च्या हिंदू वारसा हक्क कायद्यातील त्रुटी दूर करणारा हा निर्णय दिला आहे. मुलींना 2005च्या तरतुदीनुसार मुलांप्रमाणेच वडिलार्जित संपत्तीत सहभागीदारीचा हक्क मिळाला म्हणजे को पार्सनरी राईट मिळाला. परंतु त्यानंतर या कायद्यातील मुलींना हक्क देणाऱ्या कलम 6 वर आक्षेप घेऊन उच्च आणि सर्वोच्च न्यायालयात अनेक अर्ज दाखल केले गेले. सर्वोच्च न्यायालयाने कलम 6चा अर्थ लावताना वेगवेगळ्या याचिकांमध्ये वेगळे निर्णय दिल्याने या कायद्याविषयी संभ्रम निर्माण झाला होता. तो आता दूर झाला आहे. मूळ हिंदू वारसा हक्क कायदा, एकत्र हिंदू कुटुंब, त्यातील सदस्यांचे सहदायादाचे हक्क या सर्वांचा उहापोह न्यायालयाने या निर्णयामध्ये घेतलेला आहे आणि म्हणूनच हा निर्णय अतिशय महत्वाचा आहे. आता हिंदू वारसा हक्क कायद्याचं कलम 6 ज्याच्यावर हा निर्णय अवलंबून आहे ते आपण पाहून घेऊयात. तर या कायद्यानुसार हिंदू व्यक्ती मृत झाली तर त्याची वडिलार्जित आणि स्वकष्टार्जित संपत्ती त्याच्या क्लास 1 वारसांना मिळत असे. त्याची विधवा पत्नी तिलाही संपत्तीत वाटा मिळत असे. परंतु मुलींना सहदायादाचा म्हणजे को पार्सनरी राईट म्हणजे सहभागीदारीचा असा समान अधिकार नव्हता. सहभागीदारीचा अधिकार किंवा को पार्सनरी राईट हा एक वेगळा अधिकार आहे जो हिंदू वारसा हक्क कायद्याने मुलांना दिलेला आहे. तो मुलींना तोपर्यंत 1956च्या कायद्याप्रमाणे नाकारला गेला होता. परंतु आंध्र प्रदेशने
1985ला, कर्नाटकाने 1994ला, तामिळनाडूने 1989ला आणि महाराष्ट्राने 1994लाच या हिंदू वारसा हक्क कलम 6 मध्ये बदल करून मुलींना संपत्तीत समान अधिकार दिला. म्हणजेच मुलींना सहदायादाचा किंवा को पार्सनरी राईट दिला, किंवा आपण असं म्हणूयात की सहभागीदारीचा अधिकार मुलांच्या बरोबर दिला. ह्या राज्यांनी 2005च्या आधीच हा अधिकार दिला होता. केरळ राज्याने तर हा मुलींना समान अधिकार 1975 सालीच दिला. मित्रांनो, 2005 साली केंद्र सरकारने कलम 6.1 मध्ये बदल करून मुलींना को पार्सनरी अधिकार दिला. आता हा केंद्राचा कायदा असल्यामुळे तो अखिल भारतामध्ये लागू झाला. आता जन्मतः सहदायादाचा अनऑब्स्ट्रक्टेड अधिकार मूळ मिताक्षरा संहितेत होता, लक्षात घ्या. म्हणजे को पार्सनरी राईट्स बद्दल मिताक्षरा संहिता, ज्याच्यावरनं 1956चा कायदा झाला, त्याच्यानुसार हिंदू कुटुंबामध्ये जन्माला आलेल्या प्रत्येक पुरुषाला त्याचा को पार्सनरी राईट म्हणजे एकत्र मिळकतीत किंवा संपत्तीतला अधिकार हा जन्मतः मिळत होता. त्याला म्हणतात अनऑब्स्ट्रक्टेड अधिकार. परंतु 1956च्या कायद्यामध्ये मात्र मुलींना तो अधिकार नाकारला गेला. मुलींना हा संपत्तीचा समान हक्क मिळाला, परंतु 2005च्या कायद्यानुसार. पण त्याबरोबर आता एक लक्षात घ्या की मुलींवर काही कायदेशीर जबाबदारी आल्या आहेत. वडिलांचं कर्ज फेडणे, वृद्ध माता पित्यांची काळजी घेणे, ही सगळी कामं आता, ज्या कामासाठी जेवढी मुलं जबाबदार आहेत तेवढ्याच आता यापुढे मुलीही जबाबदार आहेत. आता वादग्रस्त मुद्दा, ह्या कायद्यामध्ये म्हणजे 2020 साली सर्वोच्च न्यायालयाने परवाच दिलेल्या विनीता शर्माच्या खटल्यामधला वादग्रस्त मुद्दा काय होता, तर तो मुद्दा असा होता की मुलींना जर वडिलार्जित संपत्तीवर हक्क सांगायचा असेल तर 2005 साली म्हणजे कायदा लागू झाला त्या दिवशी वडिलांचं जिवंत असणं आवश्यक आहे का, हा तो महत्वाचा मुद्दा. आता सर्वोच्च न्यायालयाने त्या संबंधीचा निर्णय देऊन तो मुद्दा आता मिटवला आहे. लक्षात घ्या, प्रकाश विरुद्ध फुलवती खटला 2016 सालचा हा खटला आहे. या खटल्यामध्ये मुलींना हिंदू वारसा हक्क कायद्यानुसार वडिलार्जित संपत्तीवर को पार्सनरी दावा करायचा असेल, म्हणजे सहदायादाचा किंवा सहभागीदारीचा दावा 2005च्या कायद्याप्रमाणे करायचा असेल तर 9 सप्टेंबर 2005 या दिवशी म्हणजे कायदा लागू झाला तेव्हा त्यांच्या पित्याचे जिवंत असणे गरजेचे आहे. म्हणजे मुलींना जर अधिकार हवा असेल तर वडील जिवंत असले पाहिजेत 9 सप्टेंबर 2005ला, तर आणि तरच त्यांना हा को पार्सनरी किंवा एकत्र मिळकतीमध्ये सहभागीदारीचा हिस्सा मिळू शकतो, असं प्रकाश विरुद्ध फुलवती खटल्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाच्या तेव्हाच्या खंडपीठाने म्हणून ठेवलं. आणि याच्यामुळे असं झालं की जिथे वडिलांचा मृत्यू झालेला आहे तिथे मुलींना एकत्र संपत्तीमध्ये हिस्सा नाकारला गेला. आणि हा निर्णय सर्वोच्च न्यायालयाने 2016 साली दिला कलम 6 वर की वडिलांचं जिवंत असणं आवश्यक आहे, तरच मुलींना एकत्र मालमत्तेत हिस्सा मिळू शकतो. आता 2018 सालच्या दानम्मा खटल्यामध्ये त्याच सर्वोच्च न्यायालयाने एक असा निवाडा दिला की जो प्रकाश विरुद्ध फुलवती खटल्याचा नेमका विरुद्ध होता. तर दानम्मा खटल्यामध्ये वडिलांचं निधन झालं होतं आणि त्यांच्या मृत्यूनंतर त्यांची संपत्ती 2 मुलं 2 मुली आणि विधवा आई यांच्यामध्ये 1/5 प्रमाणात मिळावी असा आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिला. आता या खटल्यामध्ये असं झालं की वडिलांचं निधन झालेलं आहे आणि तरी देखील मुलींना या खटल्यामध्ये 2005च्या कलम 6 नुसार सहदायादाचा त्यांचा अधिकार मान्य केला सर्वोच्च न्यायालयाने. एवढंच नव्हे तर त्यांना 1/5, प्रत्येक मुलीला 1/5 एवढी संपत्ती देखील या निवाड्याने दिली गेली. आता हा निर्णय 2016च्या प्रकाश विरुद्ध फुलवती खटल्याच्या नेमका विरुद्ध होता. आणि अशा रीतीने हे 2 वेगळे निर्णय आल्यामुळे अनेक प्रकारचे गोंधळ देशामध्ये निर्माण झाले. देशातल्या अनेक न्यायालयांच्या मध्ये जे अनेक खटले प्रलंबित राहिले आणि नेमका कुठला योग्य आहे कुठला नाही यावर तोडगा काढण्याची जबाबदारी आता सुप्रीम कोर्टावर आली. आणि विनीता शर्मा विरुद्ध राकेश शर्मा या खटल्यामध्ये सुप्रीम कोर्टाने ह्या प्रकाश विरुद्ध फुलवती आणि दानम्मा ह्यामध्ये दिलेले 2 वेगळे जे निवाडे होते ज्याच्यामुळे गोंधळ उडाला होता त्यावर आपला निर्णय दिला. हा निर्णय देताना सर्वोच्च न्यायालयाच्या खंडपीठाने सांगितलं की फुलवती निर्णयावर आमची असहमती आहे आणि सर्वोच्च न्यायालयाने
एवढंही पुढे जाऊन सांगितलं की कायदा लागू होण्याच्या दिवशी पिता जिवंत नसला तरी मुलींना एकत्र हिंदू कुटुंबात मिळालेल्या को-पार्सनरी हक्काला यत्किंचितही बाधा पोचत नाही. म्हणजेच 2018ला दानम्मा खटल्यामध्ये दिलेला जो निकाल होता तोच इथे त्यांनी मान्य केलेला आहे आणि प्रकाश आणि फुलवती खटल्यातला निकाल अमान्य केलेला आहे. या कायद्याच्या कलम 6 प्रमाणे मुलींना जन्मतः को-पार्सनरी अधिकार मिळाला आहे असं सर्वोच्च न्यायालयाचं म्हणणं आहे आणि जन्मतः मिळालेला तो अधिकार पित्याच्या मृत्यूनंतरच मिळतो हा निष्कर्ष प्रकाश आणि फुलवती खटल्यामध्ये काढला गेला आणि तो संपूर्णपणे चुकीचा आहे. कारण ज्या मिताक्षरा संहितेवर 1956चा हिंदू वारसा हक्क कायदा झाला त्या मिताक्षरा संहितेमध्येच को-पार्सनरी अधिकार हा अनऑब्स्ट्रक्टेड अधिकार समजला जातो. अनऑब्स्ट्रक्टेड म्हणजे की वडिलांचं निधन होण्याची गरज नाही, म्हणजे जोपर्यंत वडील जिवंत आहेत तोपर्यंत पुढच्यांना अधिकार जर मिळत नसेल तर त्याला ऑब्स्ट्रक्शन म्हणतात किंवा प्रतिबंधक म्हणतात. परंतु हिंदू कुटुंबामध्ये ज्या क्षणी हिंदू व्यक्ती मुलगा किंवा मुलगी जन्माला येते त्यावेळेला तिला को-पार्सनरी सहदायादाचा किंवा सहभागीदारीचा अधिकार जन्मतः मिळतो आणि त्यासाठी वडिलांचं निधन होणं गरजेचं नाही, कारण हे मिताक्षरा संहितेनुसार आहे. आणि ज्या मिताक्षरा संहितेवर 1956चा कायदा अवलंबून आहे त्याचा अर्थ तरी हाच होतो की मुलींना जर संपत्तीत हिस्सा हवा असेल तर त्यासाठी वडिलांचं निधन होणं आवश्यक नाही. इट इज अन अनऑब्स्ट्रक्टेड राईट ऑफ हिंदू गर्ल्स. तर अशा पद्धतीने सामायिक संपत्तीमध्ये समान वाटा मिळण्यासाठी आता मुलींच्यासाठी दरवाजे उघडले गेलेले आहेत आणि हा निर्णय सर्वोच्च न्यायालयाने या खटल्यात दिला आहे. आता या खटल्याचा परिणाम काय होतो आपण बघूयात. या खटल्यामुळे बघा 9 सप्टेंबर 2005च्या आधी आणि नंतर जन्मलेल्या मुलींना कलम 6च्या बदलामुळे संपत्तीमध्ये हक्क आणि जबाबदाऱ्या प्राप्त झाल्या आहेत. म्हणजे एकत्र हिंदू कुटुंबामध्ये किंवा एकूणच हिंदू कुटुंबामध्ये मुलांवर वडिलांचं कर्ज फेडणे वगैरे वगैरे ज्या काही जबाबदाऱ्या असतात त्या सगळ्या त्या मुलींवरही आलेल्या आहेत. हक्काबरोबर जबाबदाऱ्या येतातच. दुसरा याचा परिणाम असा होऊ शकतो की 9 सप्टेंबर 2005च्या आधी जन्माला आलेल्या मुलींना को-पार्सनरी म्हणजे सहभागीदाराचा अधिकारही आहेच आणि त्यामुळे 20 सप्टेंबर 2004च्या आधी म्हणजे हा कायदा जेव्हा संसदेमध्ये संमत झाला त्या दिवसाच्या आधी झालेल्या संपत्तीमध्ये त्या दिवसाच्या आधी जर संपत्तीची वाटणी झालेली असेल तरी त्या वाटणीमध्ये या मुली आता आपला वाटा मागू शकतात. आता कलम 6 मध्ये असं लिहून ठेवलेलं आहे की 20 डिसेंबर 2004च्या आधी जर संपत्तीची वाटणी झाली असेल म्हणजे पार्टिशन डीड झालं असेल भावाभावांच्या मध्ये तर तिथे मुली मागू शकत नाही असं लिहिलंय. परंतु ह्या निवाड्यामध्ये मात्र त्यांनी असं सांगितलेलं आहे की 20 डिसेंबर 2004च्या आधी ज्या काही पार्टिशन डीड झालेली आहेत म्हणजे संपत्तीची हिंदू संपत्तीची वाटणी झालेली आहे तर त्या वाटणीमध्ये सुद्धा काही अटी आणि शर्तींनुसार किंवा काही अटींना बंधनकारक राहून मुली आता आपला अधिकार मागू शकतात. को-पार्सनरी अधिकार हा जन्मतःच प्राप्त झाल्याने 9/9/2005 ला वडील जिवंत असले पाहिजे ही जी अट प्रकाश आणि फुलवती खटल्यामध्ये होती ती आता रद्द झालेली आहे. या विषयावरील देशातील सर्व न्यायालयात प्रलंबित असलेले खटले 6 महिन्याच्या आत निकाली काढण्याची जबाबदारी ही आता सर्व न्यायालयांवर आलेला आहे. तर मित्रांनो अशा रीतीने हा खटला जो आहे या खटल्यामध्ये जो दिलेला निर्णय आहे हा अत्यंत महत्वाचा आहे. याच्यामुळे मुख्य म्हणजे की खटल्यांमधील जो गोंधळ होता तो मिटला जाईल. त्याच्यानंतर न्यायालयांना कुठला खटला आता आदर्श आहे आणि कुठला निवाडा आपण फॉलो करायचा हेही निश्चितपणे कळेल आणि मुलींना 2005च्या आधीच 2005ला जिवंत असलेल्या मुलींना तत्पूर्वी झालेल्या संपत्तीमध्ये आता वाटणी मागता येईल. परंतु मित्रांनो एक लक्षात घ्या की आपल्या देशामध्ये मुलींना परकधून म्हटलं जातं आणि ज्या क्षणी मुलगी नवऱ्याच्याकडे जाते त्याच क्षणी तिचा माहेरच्या सगळ्या संपत्तीवरचा अधिकार संपवला जातो आणि त्याच्यासाठी बऱ्याचदा जोपर्यंत कायदा नव्हता तोपर्यंत कोणालाच आडकाठी नव्हते. परंतु आता कायदा झाल्यामुळे बरेच जण हक्क सोड आपल्या सासरी जाणाऱ्या मुलींच्याच कडनं संपत्तीवरचा हक्क सोड पत्र देखील म्हणजेच रिलिंक्विशमेंट डीड ज्याला म्हणतात ते करून घेतात आणि मुलींचा माहेरच्या संपत्तीवरनं हक्क संपतो. अशा पद्धतीचे देखील प्रकार आपल्याकडे चालतात. परंतु एक लक्षात घ्या की या कायद्यामध्ये हिंदू वारसा हक्क कायद्यामध्ये
वडिलोपार्जित संपत्तीमध्ये मुलांच्या बरोबर दिलेला हा को पार्सनरी राईट, सहभागीदारीचा राईट, हा एवढ्यासाठी आहे की ज्यामुळे मुली मुलांच्या बरोबर समान असतील आणि आपल्या भारतीय राज्यघटनेमध्ये जी समानता आहे ती समानता वास्तवामध्ये येईल. तर मित्रांनो, अतिशय चांगला हा निर्णय आहे. याच्या पुढे कशी कज्जे दलाली होते या विरुद्ध देखील अनेक जण न्यायालयात जातील, कारण 2005च्या आधीच्या वाटणीमध्ये जो गोंधळ झालेला असेल तो देखील निस्तरावा लागेल. तर एकूणच काय मित्रांनो, या कायद्याने अनेक प्रश्न मिटलेले आहेत आणि मुलींना नेमक्या पद्धतीचे आता हा अधिकार मिळालेला आहे. धन्यवाद. मला वाटतं की आजच्या एपिसोडमधला जो मुद्दा आहे तो तुमच्यापर्यंत पोहोचला असेल. तुम्हाला जर काही प्रश्न असतील तर तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये लिहा आणि मला जरूर कळवा. मी तुम्हाला त्याची उत्तरं नक्की देईल. होय, आणि विसरू नका, सबस्क्राईब हा चॅनेल केला नसेल तर जरूर करा, बेल आयकन दाबा आणि कॉमेंट बॉक्समध्ये आपली बहुमोल कॉमेंटही लिहा. धन्यवाद. स्टे होम, स्टे सेफ.